नमस्कार. आज आपण मराठी या विषयामध्ये पक्षी पाहणार आहोत, जे आकाशामध्ये मुक्तपणे फिरतात, मोकळेपणाने पूर्ण निसर्गाचा आस्वाद घेतात, जिकडे पाहिजे तिकडे ते फिरू शकतात. असे पक्षी आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये पक्ष्यांचे जग पाहणार आहोत आपण याच्यामध्ये. चला मग पाहूया पक्ष्यांचे जग. आपण पाहणार आहोत पहिला पक्षी आहे, कोणता आहे हा पक्षी? ओळखा पाहू. हा पक्षी आहे पोपट. पोपटाचा रंग हिरवा आहे आणि त्याची जी चोच आहे तिथे लाल रंग आहे. त्याला पेरू आणि मिरची खाण्यासाठी देतात आणि जर त्याला आपण काही शिकवलं तर तो त्याची नकलही करतो, अभिनय करतो आणि त्याचा जो आवाज आहे त्याला आपण मिठू मिठू म्हणतो. चला तर मग पाहूया पोपटचा आवाज कसा आहे ते. असा आवाज आहे पोपटचा. ओळखा पाहू कोणता पक्षी आहे हा? पावसामध्ये आनंदाने तो नाचतो. तो त्याचा पिसारा फुलवतो आणि त्याचा आनंद, पावसाचा आनंद घेऊन तो नाचतो. तर हा पक्षी आहे मोर. त्याचे जे पंख आहे त्याला आपण मोरपीस म्हणतो, जो आनंदाने नाचता नाचता तो त्याचा पिसारा फुलवतो. रंगीबेरंगी रंगाने नटलेला असा हा पक्षी मोर आहे आणि त्याचा आवाज आहे त्याला आपण म्हणतो म्याव म्याव. त्याचा म्याव म्याव असा आवाज असतो, त्याचा आवाज निघतो. चला आपण त्याचा आवाज पाहूया. तर असा हा मोराचा आवाज आहे. चला आपण पाहूया तिसरा पक्षी कोणता आहे? ओळखा पाहू. हा पक्षी आहे कोकिळ. ह्याचा रंग आहे काळा आणि त्याचे जे डोळे आहेत ते लाल रंगाचे आहेत आणि कोकिळेचा आवाज आहे कुहू कुहू. या कोकिळाच्या आवाजाला आपण कुहू कुहू असं म्हणतो. चला तर पाहू कोकिळेचा आवाज. असा आहे हा कोकिळाचा आवाज कुहू कुहू. ओळखा पाहू कोणता पक्षी आहे हा? हा पक्षी आपण समुद्राच्या ठिकाणी जिथे तलाव आहे तिथे आपण हा पक्षी पाहतो. ह्याचा रंग आहे पांढरा आणि त्याची जी चोच आहे त्याचा रंग केशरी नारंगी आहे. शुभ्र असा हा पक्षी दिसतो. ह्या पक्षीला आपण बदक असे म्हणतो. ह्या पक्ष्याचे नाव बदक आहे, त्याला आपण बदक असे म्हणतो आणि त्याचा जो आवाज आहे त्याला आपण क्वॅक क्वॅक म्हणतो. त्याचा जो आवाज आहे बदकाचा तो क्वॅक क्वॅक असा असतो. तर चला पाहूया क्वॅक क्वॅक बदकाचा आवाज. तर असा आहे हा बदकाचा आवाज क्वॅक क्वॅक. ओळखा पाहू कोणता पक्षी आहे हा? हा पक्षी आपण वेगवेगळ्या रंगांनी पाहू शकतो. वेगवेगळ्या रंगाचे असे पक्षी असतात आणि हे पक्षी आपल्याला बहुधा गावी पाहायला मिळतात आणि ह्या पक्ष्याला आपण कोंबडा असे म्हणतो, जो सकाळी उठून बांग देतो, आरवतो आणि जे झोपलेले असतात ते उठतात. त्याच्या आवाजाने समजते की सकाळ झाली आहे. असा हा कोंबडा सकाळी पहाटे बांग देतो, आरवतो आणि त्याचा जो आवाज आहे तो आहे कुकूचुकू कुकूचुकू. तर चला मग पाहूया हा कोंबडा
कसा सकाळी बांग देतो, कसा त्याचा आवाज आहे. असा हा कोंबडा, त्याचा आवाज आहे कुकू चुकू कुकू चुकू. आता आपण कोंबडा हा पक्षी पाहिला, त्याचा आवाज कुकू चुकू असतो. तर हा पक्षी कोणता आहे? हा पक्षी आपण आपल्या आजूबाजूच्या परिसरात नेहमीच पाहतो. हा पक्षी आहे कावळा. या पक्ष्याचा रंग आहे काळा आणि त्याचा जो आवाज आहे तो काव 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 असा आहे. तर चला तर पाहूया काव काव कावळ्याचा आवाज. तर असा आहे हा कावळ्याचा आवाज, काव काव काव. ओळखा पाहू कोणता पक्षी आहे हा? हा पक्षी आहे चिमणी. ही आकाराने एकदम छोटी पक्षी आहे. तिचा आकार छोटा आहे आणि तिचा रंग थोडासा तपकिरी आहे आणि तिचा जो आवाज आहे त्याला आपण चिव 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 असे म्हणतो. तिला आपण चिमणी म्हणतो. आपण पाहू आपल्या घराजवळ पण कधी कधी येते ती आणि आकाशामध्ये पण ती वावरते. एकदम छोटीशी आहे, आकाराने एकदम छोटी आहे आणि तिला आपण चिमणी असं म्हणतो. तर चिमणीचा आवाज पाहूया आपण. एकदम सुंदर आवाज आहे तिचा, चिव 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 चिव. आवाज पण लहान आहे आणि ती पण आकाराने लहान आहे. अशी आहे ही चिमणी. ओळखा पाहू कोणता पक्षी आहे हा? हा पक्षी आहे कबूतर. हा राखाडी रंगाचा आहे. त्याचा जो पंख आहे, त्याचे कबुतराचे जे पंख आहेत त्याचा रंग थोडासा वेगळा आहे आणि त्याच्या मानेभोवती सुद्धा वेगवेगळे रंग आपण पाहू शकतात. सफेद पांढऱ्या रंगाचा सुद्धा कबूतर असतो आणि काळ्या रंगाचा सुद्धा असतो. बहुधा आपण आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये असा हा राखाडी रंगाचा कबूतर नेहमीच पाहतो आणि त्याचा जो आवाज आहे त्याला गुटरगू गुटरगू असे म्हणतात. असा आहे हा कबुतराचा आवाज, गुटरगू गुटरगू. तर पक्षी हे आकाशात वावरणारे आहेत. त्यांचं जे जग आहे ते आकाश आहे. तर कोणीही पक्ष्यांना पिंजऱ्यामध्ये ठेवू नका, कारण पक्ष्यांसाठी मोकळे हे सुंदर आकाश आहे, ते त्यांचं घर आहे, ते त्यांचं जग आहे. ते मुक्तपणे विहार करतात आकाशामध्ये. असे हे पक्ष्यांचे जग. आपण आज पक्षी पाहिले, त्यांचे नाव पाहिली आणि त्यांचे आवाज सुद्धा पाहिले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.